आमच्याकडे एक साई भक्त येत होता. तो खूप आमच्यावर माया करत होता. त्याची बायको मुलं सगळे येऊन आमच्याकडेच राहत होते. आम्ही कसं राहतो तसेच राहत होते. श्रीमंत घराण्यातली खरे. आम्ही कशी चटईवर झोपतो तसे चटईवरच झोपत होते. आम्ही खातो तेच खात होते. अशा ह्याने तो यायचा, प्रेमाने बोलायचा, वागायचा आणि त्याच्यावर आमचं खूप माया होती आणि तोही आमच्यावर खूप माया करत होता. एक दिवस काय आलं, असाच बसले होते. तेवढ्यात मला काय दिसलं, ध्यान लागलं एकदम अचानक. ध्यान लागलं आणि मला ध्यानात काय दिसलं की राव ह्याच्यावरसून, त्याला राव म्हणत होते मी, मोटरसायकलवरसून पडला आणि डोक्यावर त्याच्या सगळे हे पडलं आहे, काहीतरी धुवर धुवर असं दिसलं मला, धुकं कसं, आणि तो खाली पडला आहे आणि हाक मारली त्याने मला. तो मला बाई म्हणायचा, बाई म्हणून हाक मारली. मी एकदम दचकले आणि ध्यान तुटलं. दुसऱ्या दिवशी तो आला आमच्याकडे. आला, एकटाच आला होता आणि म्हणायला लागला, भूक लागली मला, जेवण दे. मी वाढून दिलं त्याला. जेवला. जेवून झाल्यानंतर मला स्वप्न म्हणजे ध्यानाची आठवण झाली. असं असं मला ध्यान लागलं होतं आणि त्याच्यानंतर स्वप्नही पडलं त्याच रात्री की तो पडला आहे आणि सबन हे झालं आणि सगळे राव राव म्हणतात. राव म्हणजे आडनाव राव त्यांचं, राव राव म्हणतात. असं काय भयानक कसं. मग मला म्हटलं रडू आलं आहे. काय भिवू नको बाई तू, मला काय होत नाही, मी मोटरसायकल सावकाश चालव म्हटलं. मी अमेरिकेत सुद्धा चांगली मोटरसायकल चालवतो, इथं काहीच नाही. बरं म्हटलं. आणि तो चहा वगैरे प्याला, निघाला. आणि थोड्या वेळ बातमी आली मला की तो राव पडला म्हणून. त्याच्या हाताला लागलं, पायाला लागलं, डोक्याला लागलं. तर काय झालं मला काय समजेना. आम्हाला भीती वाटली. काय झालं, याला सांगितलं होतं सावकाश जा म्हणून, गेला नाही. घडायचं ते घडलंच म्हटलं. मग आम्ही लवकर गाडी केली आणि वास्कोला गेलो. तर तो काय सांगायला लागला, तू जसं सांगितलं तसंच घडलं म्हणे. का आलं रे. तर एक नोटी, आमच्या बाजूचा एक नोटी म्हणून मुलगा, त्याने मला येऊन उचललं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मला पट्ट्या बिट्ट्या बांधून घरी आणून सोडलं. म्हणजे साईबाबा माझ्या मत्तीला आलं म्हणून म्हटलं तू कुस्ती खेळलीस आणि पडला नाही म्हणे. का आलं अचानक म्हणे, आपला तोल गेला आणि काय झालं ते कळलंच नाही. एक मुलगा मध्ये आला, त्याला वाचवण्यासाठी मी मोटरसायकलला ब्रेक मारला आणि मी पडलो आणि माझ्या डोक्यावर सबन ते पीठ पडलं. त्या मुलाच्या हातात पिशवी होती पिठाची, ते पीठ सगळीकडे उधळलं आणि माझ्या डोक्यावर पडलं. पण मला काय तेवढं लागलं नाही, लागलं आहे पण पाय बी झुकतो एवढंच. पण काय चमत्कार, मग तुझं स्वप्न आणि तुझं ध्यान खरं झालं. म्हटले ते खरं करण्यासाठी केलं तू. मी विचारलं ते खरं घडण्यासाठी तू केलं. नाही म्हणे, ब्रेक मारल्यामुळे झालं. हरी राम.